आणि आता बातमी पाहूयात विस्तारानं. घरातल्या मुलांचं लग्न होत नसल्यानं तुम्ही चिंताग्रस्त असाल आणि एखाद्या मध्यस्थाची मदत घेण्याचा विचार करत असाल तर सावधान, कारण नाशिक जिल्ह्यात बोगस लग्न लावून पैसे उकळणाऱ्या दोन मध्यस्थांना पोलिसांनी अटक केली आहे. एका महिन्याची नवरी आणि फसलेल्या एका लग्नाची ही गोष्ट काय आहे जाणून घेऊयात या रिपोर्टमधून. पोलिसांनी अटक केलेले हे आहेत साहेबराव गीते आणि संतोष फड. या दोघांनी नाशिकच्या येवला तालुक्यात एका तरुणाचं लग्न जुळवण्याच्या बहाण्याने त्याच्या आई वडिलांकडून तब्बल 3 लाख रुपये उकळलेत. बीड मधल्या आंबेजोगाई मधल्या एका मुलीसोबत मुलाचं लग्न लावून देण्याचं त्यांनी सांगितलं आणि यासाठी तब्बल 3 लाख रुपयांच्या कमिशनची त्यांनी मागणी केली. मुलीच्या आईसोबत बोलणं करून देत सुरुवातीला 2 लाख रुपये उकळण्यात आले. कोरोनाचं कारण देत या दोघांनी मुलाच्या कुटुंबियांना मुलीचं घर काही दाखवलं नाही. पण 16 मे 2021 रात्री मुलीचे आई वडील साहेबराव आणि संतोष हे आंबेजोगाईला निघाले. मुलाचे आई वडील थेट आंबेजोगाईत पोहोचल्यामुळे गावाजवळच्या एका बंद मंदिराच्या बाहेर मुलगा आणि मुलीच्या गळ्यामध्ये माळा टाकून अगदी साध्या पद्धतीनं हे लग्न लावण्यात आलं. मुलीकडचे 4-5 जण आणि मुलाकडचे मोजके लोक अशा उपस्थितीमध्ये लग्नाचे सगळे सोपस्करही पार पडले. विशेष म्हणजे 3 लाखातले उरलेले 1 लाख रुपये सुद्धा लग्नाच्या वेळी संतोष आणि साहेबराव यांनी मागून घेतले. मात्र लग्न होऊन 2 महिने उलटत नाही तोच सुनबाईची आई मुलाच्या घरी आली आणि त्यांनी 35,000 रुपयांच्या मोबदल्यात फक्त 1 महिन्यासाठीच मुलगी दिली असं सांगत मुलीला परत घरी नेलं. मुलीच्या आईला पण आपण अटक केलेलं आहे. तिला मग असं ते थोडेफार पैसे देऊन या मुलीचं लग्न जे आहे ते त्या लोकांशी लावून द्यायचे आहे. ती मुलगी मग काही दिवसातच भांडण करून परत यायची घरी. अशा प्रकारचं जे आहेत हे गुन्ह्याचं स्वरूप होतं. याच्यामध्ये पोलिसांनी पहिला 2 आरोपींना अटक केली होती. त्यानंतर PCR मध्ये माहिती प्राप्त झाल्यानंतर 3 आरोपी आपण अटक केलेला आहेत. अजूनही यामध्ये आरोपी असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पोलीस याच्यामध्ये अधिक तपास करत आहे. या सगळ्या प्रकारानंतर आता मुलाच्या आईनं आता फसवणूक करणाऱ्यांकडून नुकसान भरपाई वसूल करण्याची मागणी केली आहे. नवरीच्या दागिन्यांवर आणि लग्नात झालेला इतर खर्च आणि 2 मध्यस्थी त्यांना दिलेले 3 लाख रुपये असे सगळं परत मिळावं अशी अपेक्षा मुलाच्या आईनं व्यक्त केली आहे. दलाल आले काही आणि त्यांनी लाखो रुपये उकळले वेळोवेळी आणि एक फेल गेलं लग्न आणि एक लावली दिलं आणि माझी घर फसवणूक केली लाखो रुपयाची. म्हणून मी एवढा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. माझे पैसे मिळावे एवढी विनंती. विशेष म्हणजे संबंधित मुलीचं नाव तसंच जात सुद्धा खोटी सांगण्यात आल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलंय. अशी बोगस लग्न लावण्याचं रॅकेट सुद्धा सक्रिय असल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळे आणखी कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी समोर यावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. मात्र या 1 महिन्याच्या लग्नामुळे नवऱ्या मुलासह त्याच्या कुटुंबियांची चिंता सुद्धा वाढली आहे. येवल्याहून बब्बू शेख आणि लक्ष्मण घाटोळसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत, नाशिक.